या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। सिंधुदुर्गात पावसाचं धुमशान, तर कोकणात मराठ्यांचं वादळ आणि अन्यथा बेमुदत उपोषण, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा इशारा। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग, ग ग गोकुळ तू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप। मराठा समाजाला सरसकट आरक्षण मिळावं म्हणून समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सावंतवाडी सकल मराठा समाजानं पाठिंबा दिलाय। यासाठी बाईक रॅली काढून मराठा आरक्षणाची हाक मराठा बांधवांनी देत तहसील कार्यालयासमोर सरकार आणि प्रशासनाला जाग आणण्यासाठी समाज बांधवांनी जोरदार घोषणाबाजी केली। समाजाच्या मागण्यांचं निवेदन यावेळी तहसीलदारांकडे सादर करण्यात आलं। तहसील कार्यालयात मराठा आरक्षणाच्या आग्रही मागणीबाबत सकल मराठा समाज बांधवांनी सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांना आपलं निवेदन सादर केलं। जोरदार घोषणांनी सावंतवाडी शहर दुमदुमून सोडलं। सावंतवाडी तालुक्यातील सकल मराठा समाजातर्फे काढण्यात आलेल्या रॅलीमुळे भगवं वादळ रस्त्यावर पाहायला मिळालं। सावंतवाडी संस्थांच्या राजवाडा इथं श्रीदेव पाटेकर यांच्या चरणी नारळ अर्पण करून सकल मराठा समाजाच्या बाईक रॅलीला सुरुवात झाली। राजवाडा इथं या रॅलीत सहभागी झालेले सर्व पक्ष नेत्यांनी उपस्थित बांधवांना मार्गदर्शन केलं। सावंतवाडीचा मोती तलाव परिसर, बाजारपेठ ते सावंतवाडी तहसील कार्यालय अशी रॅली काढण्यात आली। मोठ्या संख्येनं मराठा बांधव सहभागी झाले होते। पाऊस कोसळतोय, सकाळी सुद्धा पाऊस कोसळतोय। आम्ही जो ग्रुप स्थापन केलाय त्या ग्रुपमध्ये रॅली निघणार का, आम्हाला यायचं आहे, रॅली काढायची आहे। आम्ही सांगितलं रॅली निघणारच। असंख्य छत्रपती शिवाजी महाराज की जय। कोण म्हणता देणार नाही, आरक्षण आमच्या हक्काचे। आम्ही खेडोपाडी जाऊन प्रत्येक समाजाला आमची बाजू पटवून दिली। जरांगे पाटील साहेबांची भूमिका पटवून दिली। एखाद्या सामान्यातला सामान्य कार्यकर्ता प्रशासनाला, राज्य सरकारला, मंत्रिमंडळाला कसा हलवू शकतो, कसा खाली आणू शकतो, हे जरांगे पाटील यांचं आपल्यासमोर मूर्तिमंत उदाहरण आहे। शिवरायांचा वंशज आणि शिवरायांचे दुसरे रूप जरी म्हटलं तरी काही हरकत नाही। अशी 100 एकर जागेमध्ये त्यांनी तो महामेळावा घेतला महाराजांचा, न भूतो न भविष्यती
असं कुठचं राजकीय वलय नाही, कुठचं राजकीय लेबल नाही, कोणाचं राजकीय पाठबळ नाही. आणि झोपडपट्टी साधत पत्र्याच्या घरात जाणारा माझा मराठा समाज बांधव तुमच्या आमच्या मुलाच्या न्यायी हक्कासाठी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून आमरण उपोषणाला बसतो. 8 दिवस पाणी पित नाही. लक्षात घ्या, आपण 1 दिवस उपाशी राहिलो तर आपल्याला चक्कर यायला सुरुवात होते. पण हा मराठा बांधव तुमच्या आमच्या मुलांच्या भवितव्यासाठी तो रस्त्यावर उतरून उपोषण करतोय. त्याला कुठे खालीचा वाटा उचलून आपण साथ द्यायला हवी. म्हणून आम्ही सह्याद्री पट्ट्यातील माझ्या शिवरायांचा शिवर मावळा जागृत झाला आणि सर्वांनी एक मुखाने ठरवलं की आम्ही जरांगे पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहोत. आणि जोपर्यंत मराठा समाजाचं आरक्षण घेत नाही तोपर्यंत हा पेट उठलेला माझा समाज कदापि शांत होणार नाही. ही दगदगती मशाल अशीच दगदगती राहणार. आणि ज्यावेळी आम्हाला आरक्षण मिळणार, आमच्या हक्काचं मिळणार, आम्ही कोणाचं हिरावून घ्या, ह्याचं काढून घ्या, कोणाला धक्का लावा, कोणाला मागे टाकला असं कधी सांगत नाही. मराठा समाजाने आजपर्यंत तुम्हाला दिलं, आता आम्ही काहीतरी मागतोय. तुम्ही आम्हाला सगळ्यांनी साथ द्या आणि आमचं आरक्षण मिळवून द्या अशी माझ्या सर्वच राजकीय पक्षांच्या नेते मंडळींना विनंती आहे. ओबीसी असलेली तर मागं सगळे आमचेच आहेत. सगळेच आम्ही बरोबर घेऊन चालणारा मराठा समाज आहे. 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन चालणारा मराठा समाज आहे. त्यामुळे आम्ही कधी जाती व्यवस्था निर्माण केली नाही आणि करणार नाही. जे कोण आहे ते आमच्या बरोबर आहे, ते सगळे आमचे आहेत. आणि एक संघ होऊन मराठा भगववाद निर्माण केलाय, त्याला मी एक मराठा बांधव सकल मराठा समाज तालुका अध्यक्ष नात्याने सिलेक्ट करतो. आणि ही आहे की ही अवैध ही मतलब मराठा समाजातील महिला भगिनींचा मोठा सहभाग यात होता. यावेळी सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे सावंत भोसले, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, ज्येष्ठ नेते विकास सावंत, महिला नेत्या अर्चना घारे परब, माजी नगराध्यक्ष संजू परब, सकल मराठा समाजाचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष सीताराम गावडे, पुंडलिक दळवी, अशोक दळवी, रुपेश राऊळ, लक्ष्मण नाईक, विनायक दळवी, रेवती राणे, भारती मोरे, पूजा दळवी आदींसह हजारोंच्या संख्येनं मराठा समाजातील बांधव बाईक रॅलीत सहभागी झाले होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. संत गाडगेबाबा मंडईचं नूतनीकरण होणार असल्यानं इंदिरा गांधी व्यापारी संकुलाच्या मागील बाजूस मंडईतील व्यापाऱ्यांचं स्थलांतर करण्यात आलंय. अवकाळी पावसासह व्यापारी वर्गाला सामोरं जावं लागणाऱ्या समस्यांकडे माजी नगराध्यक्ष संजू परब यांचं व्यापारी वर्गानं लक्ष वेधलं. संत गाडगेबाबा मंडईचं नूतनीकरण होणार असल्यानं इंदिरा गांधी व्यापारी संकुलाच्या मागील बाजूस मंडईतील व्यापाऱ्यांचं स्थलांतर करण्यात आलंय. या ठिकाणी समस्यांना सामोरं जावं लागत असून याबाबत व्यापारी वर्गानं माजी नगराध्यक्ष संजू परब यांचं लक्ष वेधलं. मंडईतील उर्वरित व्यापारी या ठिकाणी स्थलांतरित होणार असल्यानं त्याबाबत देखील शंका व्यापारी वर्गानं उपस्थित केली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी मुख्याधिकारी सागर साळुंखे यांना समक्ष बोलावून घेत व्यापारी वर्गाच्या समस्या मांडल्या. यावेळी मुख्याधिकाऱ्यांनी समस्यांवर कारवाईची ग्वाही दिली असून व्यापारी वर्गाच्या समस्यावर तोडगा काढण्यात आल्याची माहिती संजू परब यांनी दिली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा.
वेंगुर्ल्यात अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास सिरवलाय. कापून ठेवलेलं भात पाण्याखाली गेलाय. याचा आढावा घेतलाय वेंगुर्ला करस्पॉन्डंट दीपेश परब यांनी. नमस्कार, कोकणसात लाईव्हमध्ये मी दीपेश परब आपलं स्वागत करतो. या ठिकाणी गेले 2 दिवस पडलेल्या पावसामुळे वेंगुर्ले तालुक्यात बऱ्याच ठिकाणी भात शेतीचं मोठं नुकसान झालेलं पाहायला मिळतं आहे. कापणी सुरू आहे, भात शेती कापणी सुरू आहे आणि कापून जे भाताची कणसं आहेत ती शेतात वाळत ठेवलेली होती शेतकऱ्यांनी आणि त्या संपूर्णपणे ते जे शेती आहे त्यात पाणी साचलेलं आहे आणि त्याच्यामुळे भात शेतीचं नुकसान झालेलं आहे. संपूर्णपणे भात जे आहे ते भिजलेलं आहे आणि अजूनपर्यंतसुद्धा गेले 2 दिवस हे पाऊस सुरू असल्यामुळे त्यामुळे पाणी हे साचून आहे संपूर्णपणे शेतात आणि त्यामुळे भात सुकतही नाही आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठी चिंता लागलेली आहे की अचानक हातातोंडाशी आलेला घास हिरावतो की काय, असे सुद्धा प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झालेला आहे. त्याचप्रमाणे काही शेती ही कापायची सुद्धा अजून शिल्लक आहे आणि या पावसामुळे ती पाणी साचल्यामुळे ती शेतात पडलेली आहे. त्याच्यामुळे कापायला सुद्धा मोठा अडथळा शेतकऱ्यांना होतोय. दिवाळी तोंडावर आहे आणि दिवाळीच्या अगोदर ही भात शेती शेतकरी आटोपती घेतात. मात्र अचानक ह्या 2 दिवस गेल्या पावसामुळे भात शेतीचं मोठं नुकसान आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याची ही परिस्थिती आहे आणि वेंगुर्ले तालुक्यातही अशाच प्रकारे ठिकठिकाणी ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. पंचनामे होत आहेत, शेतकऱ्यांचे पंचनामे होत आहेत. त्याचप्रमाणे जो विमा काढलेला होता भात शेतीचा त्याचेसुद्धा पंचनामे होण्याची गरज आहे अशी शेतकऱ्यांकडून मागणी होते. विमा कंपनीकडूनही याबाबत तात्काळ कोणती पावले उचलण्याची गरज आहे. मात्र हे असं जरी असलं तरी संपूर्णपणे शेतीवर अवलंबून असलेल्या कुटुंबांना मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की शेती जी शेवटी कापणीला आलेली जी शेती होती ती करायची, त्याच्यानंतर ती पूर्णपणे विकून आपला संपूर्णपणे वार्षिक जो उलाढाल आहे ती या शेतीवर त्यांची अवलंबून असते आणि अशातच ही शेवटच्या हातातोंडाशी आलेला घास आणि ह्या पावसामुळे जे काय नुकसान झालेलं आहे ते कशाप्रकारे भरून येईल याचा सुद्धा मोठा प्रश्न हा निर्माण झालेला आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आपली ही भात शेती आहे आणि या ठिकाणी मोठं नुकसान झालेलं आहे, काय सांगाल याबद्दल? हो, आता आमची ही बघा असं पाणी जवळजवळ पाणी बाहेर टाकलं तरी पाणी होत नाही. आता कुसतं आहे जवळजवळ 2 दिवस पूर्ण झाले. अजून अजून 2-4 दिवस तर काय उचलण्याला भेटणार नाही कारण सुकणार नाही. त्याच्यामुळे काय आता बरीचशी आमची नुकसान झाली. लाडकेच हे इतकीच आमची शेती होती केली यंदा, पण ते काय खरं नाही, काय वाटत नाही. अजून 4 दिवस काय सुकणार नाही कारण पाऊलभर पाणी आहे शेतात. त्याच्यामुळे पाणी शेती आपल्याला काय खरं वाटत नाही कारण फुगल्यामुळे गवत फुकट जाणार. मग हे या ठिकाणचे जे शेतात टाकलेले जे कणसं आहेत ती उचलून दुसरीकडे घेऊन जाण्याचा काय मार्ग आहे? मार्गच काय नाही आहे याच्यावर. त्याच्यामुळे कांडाळू झाला. किती काढणार, जागाच नाही ना भेटायला. सर्व पाणी आहे, चारही बाजूला पाणी आहे. दुसरीकडे कुठे नेऊन सुकवायचं नाही, साधनच नाही. आणि मग आता हे भात सुकवायचं म्हणजे ऊन हे जेव्हा ऊन पडतं आणि हे पाणी जिरणार तेव्हा तर सुकणार. तोपर्यंत काहीच करू साधन नाही. तोपर्यंत त्याला कोंब वगैरे शकतात. अशा प्रकारे आपण या ठिकाणी बघू शकता. ते शेतात तुम्ही लांबूनच बघू शकतात की कशा पद्धतीने पाणी साचलेलं आहे. ही जी संपूर्णपणे जी कणसं आहेत ती पाण्यात गेलेली आहेत. त्याच्यामुळे हे पाणी ज्यावेळी जिरेल त्यावेळी ही सुकेल, त्यावेळी हे भात आपल्याला त्याची इतर जी पद्धत असते ती करायला मिळेल. हे आपण बघू शकतात की ते किती पद्धतीत पाणी आहे आपल्याला शेतकरी दाखवत आहेत. हे बघा, हे किती पाणी आहे बघा. हे बघा, हे पाणी जसं हे काढलं तरी काय जागाच नाही सुकत घालायला, काय साधन नाही. कोंबीला काय गेले.
आणि असंच जर पाणी हे साचून राहिलं तर त्याला कोंब येणार आणि ते कोंब आलेल्या भाताचं काही उपयोग या शेतकऱ्यांना होणार नाही आहे. याची तात्काळ दखल जी आहे ती घेण्याची गरज आहे. शासनाने किंवा पंचनामे, विमा कंपनी असतील किंवा शासकीय यंत्रणा असेल, यांनी हे पंचनामे याची करून याची दखल घेण्याची गरज आहे. कारण अजूनही पावसाचं वातावरण हे आपल्याला पाहायला मिळतं आहे. अजिबात ऊन या ठिकाणी दिसत नाही आहे. आपण हे वातावरण बघू शकतात. या ठिकाणी अजूनही पावसाचं वातावरण या ठिकाणी दिसतंय आणि दुपारनंतर पाऊस येण्याची शक्यता आहे. मात्र अशाच प्रकारे जर पाऊस सुरू राहिला आणि अशाच प्रकारे हे जर पाणी आटलं नाही तर शेतकऱ्यांनी या भात शेतीचं करायचं काय, किंवा शेतकऱ्यांनी आपला वार्षिक उलाढाल किंवा वार्षिक उदरनिर्वाह कशा प्रकारे करायचा, हा सुद्धा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. अशा प्रकारे भात कापणी करून हे सुकवण्यासाठी शेतकऱ्यांनी शेतात ठेवलेलं होतं. सुकवल्यानंतर त्या भाताची इतर ज्या प्रकार आहे, इतर जे पुढे झोडणी असेल किंवा इतर जे प्रकार आहेत ते मळणी असेल, हे या पुढचे हे प्रकार होते. मात्र अशाच प्रकारे हे सुकले नसल्यामुळे आणि शेतातच राहिल्यामुळे आणि त्या अवकाळी पाऊस पडल्यामुळे हे नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. हे संपूर्णपणे मी शेतात आहे. हा मातोंड येथील भाग आहे. वेंगुर्ले तालुक्यातील मातोंड येथील नाटेलीवाडी येथील हा भाग आहे संपूर्ण. आणि ह्या संपूर्ण भागात हे शेतकरी उदरनिर्वाह शेतीवरच चालतो. 12ही महिने हे शेतकरी शेती करतात आणि अशातच जर अशा प्रकारचं पावसाने त्या ठिकाणी त्यांच्यावर संकट ओढवलेलं आहे आणि याचा तात्काळ कुठेतरी शासनाने, शासकीय यंत्रणेने दखल घेऊन याचा पंचनामा करावा. त्याचप्रमाणे विमा कंपनी, विमा उतरलेला असेल तर विमा कंपनीने सुद्धा याची तात्काळ दखल घेऊन त्यांना दिवाळीपूर्वी किंवा दिवाळीपर्यंत त्यांना त्याची नुकसान भरपाई मिळवून द्यावी, अशी मागणी शेतकऱ्यातून होते. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. शेळी मेंढी पालन व्यवसाय करणाऱ्यांसाठी आता सुवर्ण संधी आहे. नादबोर गोट फार्म भिरवंडे यांच्या वतीनं कोकणवासियांना शेळी मेंढी पालन करू इच्छिणाऱ्या व्यक्तींना शेळी मेंढी पालन आणि व्यवस्थापन कमी खर्चात कसं करावं, शेळी पालनमध्ये नफा कसा कमवावा, एक आदर्श कंपनी कशी बनवावी, यासाठी निलेश सावंत यांनी शेळी पालन प्रशिक्षण आयोजित केलंय. कोकणातील शेतकरी नेहमीच शेती करून आपला उदरनिर्वाह करतो, पण या शेतीला जोडधंदा म्हणून आपण इतरही व्यवसाय करणं गरजेचं आहे, तरच आपली उन्नती आणि प्रगती होते. म्हणूनच नादगोट फार्मच्या वतीनं कोकणवासियांसाठी खास शेळी मेंढी पालन प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये कोणत्या जातीची शेळी घ्यावी, शेळीचं व्यवस्थापन कसं करावं, प्रोजेक्ट उभारताना प्रोजेक्ट रिपोर्ट कसा बनवावा, बँक सबसिडीमध्ये कसे अर्ज करावेत, अशी इत्थंभूत माहिती या प्रशिक्षणात दिली जाणार आहे. नादगोट फार्मचे सर्वेसर्वा निलेश सावंत हे 2 दिवसीय शेळी मेंढी पालन प्रशिक्षण घेणार आहे. हे प्रशिक्षण 25 ते 26 नोव्हेंबरला सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत असणार आहे. यामध्ये नाश्ता आणि जेवणाची, राहण्याची सुविधा कंपनीतर्फे करण्यात येणार असून अधिक माहितीसाठी नादबोर गोट फार्म भिरवंडे इथं 9082 89 92 47 इथं संपर्क साधण्याचं आवाहन निलेश सावंत यांनी केलंय. नमस्कार शेळी पालक मित्रांनो, तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे. आपल्या नादबोर गोट फार्म कणकवली येथे आपण शेळी पालन प्रकल्पाचं 2 दिवसाचं ट्रेनिंग चालू करत आहोत. ह्या महिन्याच्या 25 आणि 26 तारखेला महाराष्ट्र स्वयंरोजगार प्रशिक्षण महामंडळ यांच्यातर्फे आमच्या नादबोर गोट फार्मला ऑथोरायझेशन मिळालेलं आहे की आम्ही ट्रेनिंग घेऊ शकतो आणि आम्ही गव्हर्नमेंट सर्टिफिकेट पण देऊ शकतो. जे सर्टिफिकेट तुम्हाला बँकेचा लोन घेण्यासाठी किंवा गव्हर्नमेंटचं अनुदान मिळवण्यासाठी जे लागतं ते सर्टिफिकेट आम्ही तुम्हाला देणार आहोत. या 2 दिवसाच्या शेळी पालनामध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की शेळी पालनाचं पूर्वतयारी कशी करावी, शेळ्यांची जातीची निवड कशी करावी बिझनेससाठी, तसेच शेळ्यांची आणि बोकडाची निवड, चारा व्यवस्थापन, तसेच कमी खर्चात गोटा कसा बांधावा, ते शेळ्यांचे आणि पिल्लांचे संगोपन,
शेळ्यांचे आजार, त्यांचे लसीकरण याचे व्यवस्थापन कशी करावे, तसेच आपण दैनंदिनी नोंद कशा कराव्यात, त्याचप्रकारे आपण मार्केटिंग कशी करावी या कोणत्याही बिझनेसमध्ये ते. आणि अजूनही सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे NLM नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये 10 लाख 20 लाख किंवा 50 लाख जे अनुदान मिळतं ते अनुदान कसं मिळवावं, त्यासाठी डॉक्युमेंट्स कोणते लागतात, त्यासाठी पण आमच्याकडनं माहिती पुरवली जाईल सर्व. आणि ह्या 2 दिवसात तुमचं राहणं आणि खाणं हे सर्व आमच्याकडून केलं जाईल. त्यासाठी जी फी आहे त्यासाठी तुम्ही खालील नंबर जे दिलेले आहेत त्याच्यावर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि इथे कोकणातल्या निसर्गरम्य वातावरणात तुम्ही ट्रेनिंग घ्यायला येऊ शकता. तर जास्तीत जास्त लोकांनी ॲप्लिकेशन फॉर्म भरावेत, कॉन्टॅक्ट करावं आणि आम्ही त्यांना मार्गदर्शन करू. धन्यवाद. आय थिंक हे गुड होतं. हे चांगलं होतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं युट्यूब चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. देवगड तालुक्यात मंगळवारी रात्री विजांच्या कडकडाटासह पडलेल्या अवकाळी पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. देवगड तालुक्यात मंगळवारी रात्री झालेल्या अवकाळी पावसाचा फटका शेतकऱ्यांना बसलाय. वाळत घातलेलं पीक भिजून गेलंय. वारंवार पडणाऱ्या अवकाळी पावसामुळे देवगडातील शेतकरी हवालदिल झाले. तसेच माड बागायतींवर माकडांच्या होणाऱ्या त्रासापासून देखील शेतकरी त्रस्त झाले. संपूर्ण मळ्यामध्ये येणारी एक मुख्य पायवाट जी आहे या पायवाटेची बांधणी करावी अशी मागणी आम्ही ग्रामस्थांच्या वतीने ग्रामसभेमध्ये ग्रामपंचायतीकडे केली होती. परंतु गेले 2 वर्ष आम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करत असताना सुद्धा ही मागणी आमची पूर्ण झाली नाही. पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाणी साचून मोठ्या प्रमाणात चिखल होतो, त्यामुळे शेतकऱ्यांना येता जाता वेळी खूप त्रास होतो. विशेषतः महिलांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्रास होतो. आता गुरांची संख्या कमी झाल्यामुळे हत्यार म्हणजे जे आपले पॉवर टिलर आहेत, हे पॉवर टिलरचा वापर या ठिकाणी शेतकरी करत असतो शेतीसाठी. परंतु ही पॉवर टिलर नेण्यासाठी सुद्धा चांगली वाट किंवा चांगला क्षेत्रस्था या ठिकाणी नसल्यामुळे मोठी गैरसोय शेतकऱ्यांची निर्माण झाली आहे. तरी आमची मागणी आहे की जी 2 वर्ष आम्ही सातत्याने मागणी करतोय की ही पायवाट बांधण्यात यावी. तर ग्रामपंचायतीने निधी उपलब्ध करून, शासनाने निधी उपलब्ध करून ही पायवाट आम्हाला बांधून द्यावी अशी आमची शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आहे. गेली 2 वर्ष तळवडे गावातील जो खार बंधारा आहे, ह्या खार बंधाऱ्याचं बांधकाम खार विभागाकडून या ठिकाणी करण्यात येत आहे. परंतु या खार बंधाऱ्याचं काम हे अपूर्ण अवस्थेत असल्यामुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात भात शेती कापणी चालू असतेवेळी अर्ध्या भात शेतीमध्ये या ठिकाणी खारं पाणी या ठिकाणी भरलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं भात कापणी करत असतेवेळी नुकसान झालेलं आहे. शासनाकडे आमची आणि खारलँड विभागाकडे मागणी आहे की यावर्षी हा बंधारा या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत पूर्ण झाला पाहिजे. जे खार बंधाऱ्याचे अधिकारी आहेत आणि कॉन्ट्रॅक्टर आहेत यांना आम्ही ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो, शेवटची विनंती समजावी आमची की हा बंधारा त्यांनी कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी तात्काळ आता भात कापणी संपल्यानंतर सुरू करून या ठिकाणी बंधारा जो आहे तो पूर्ण करून द्यावा आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसणारं पाणी आहे हे पाणी बंद करावं. त्यामुळे उन्हाळी जी शेती आमची होत असते ती उन्हाळी शेती या ठिकाणी गेली 2 वर्ष आम्हाला बंद करावी लागली. तर ती उन्हाळी शेती आम्हाला सर्व शेतकऱ्यांना करून बारमाही उत्पादन या संपूर्ण मळ्यामध्ये आम्हाला घेता येईल याची नोंद शासनाने घ्यावी. याआधी मी सांगितल्याप्रमाणे तळवडे गावामध्ये जो लाल तोंडाच्या माकडांचा नारळाच्या बागेमध्ये उपद्रव दिसतो तो आपण पाहू शकता. हे पहा,
की एका शेतकऱ्याच्या बागेमध्ये अशा प्रकारचे माकडांनी जे शहाळी आहेत ही शहाळी फोडून नुकसान केलेलं आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात जे नारळ मिळणार होते तयार नारळ व्हायच्या अगोदरच माकडांनी हे नुकसान केलं आहे. अशाच प्रकारचं नुकसान या प्रत्येक शेतकऱ्याच्या बागेमध्ये झालेलं या ठिकाणी दिसून येतं. मग शेतकऱ्यांना जो वर्षभर पूर्ण नारळ असेल तो जर या ठिकाणी मिळणारा होता तो नारळ या ठिकाणी मिळू शकत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना बाजारातून नारळ विकत घ्यावे लागतात. स्वतःचे माळ असून सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांचं अशा पद्धतीने नुकसान झालेलं असल्यामुळे मोठी हानी या ठिकाणी शेतकऱ्यांची होत आहे. शासनाकडे आमची मागणी आहे की या लाल तोंडाच्या माकडांचा मोठा उपद्रव तळवडे गावातील या नारळ बागायतीला आणि भात शेतीला होत आहे. शासनाने या माकडांचा वेळीच या ठिकाणी बंदोबस्त केला पाहिजे. नाहीतर शेतकऱ्यांना या ठिकाणी जसे घाटावरती आत्महत्या करतात तसं आत्महत्या करण्याविषयी या कोकणातील शेतकऱ्यांसुद्धा पर्याय राहणार नाही. त्यामुळे या लाल तोंडाच्या माकडांचा किंवा इतर जे वन्य प्राणी आहेत डुकरासारखे या प्राण्यांचा सुद्धा शासनाने या ठिकाणी बंदोबस्त केला पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी करीत आहोत. तालुक्याचे जे कृषी अधिकारी आहेत यांचे तळवडे गावामध्ये भात शेती मोठ्या प्रमाणात असल्यामुळे किंवा शेती मोठ्या प्रमाणात करत असल्यामुळे हे कृषी अधिकारी कृषी सहाय्यक या ठिकाणी भेट देत असतात आणि शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतात. याचा लाभ गावातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात घेतला आहे. तसेच जे काही शासनाकडून थोड्या प्रमाणात मदत मिळते वस्तुरूप स्वरूपात याचाही फायदा शेतकऱ्यांना होतो. परंतु शेतकरी मोठ्या प्रमाणात या गावामध्ये असल्यामुळे किंवा किंबहुना कृषीप्रधान आपला भारत देश असल्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अशा ज्या वस्तू ज्या आहेत या वस्तू शासनाने उपलब्ध करून दिल्या पाहिजे. तसेच जे खत आहेत या खतामध्ये सुद्धा सबसिडी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिली पाहिजे. त्याचबरोबर भात शेती जी आहे या भात शेतीला योग्य तो दर शासनाने द्यावा अशी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात मागणी आहे. देवगडमध्ये मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. भात शेती आहे, त्याचबरोबर आंबा बागायती शेती आहे. या संपूर्ण शेतीसाठी मोठ्या प्रमाणात इन्स्ट्रुमेंटची गरज म्हणजे हत्यारांची साधनांची गरज ही शेतकऱ्यांना आवश्यकता असते. परंतु शासनाकडून जी साधनं आहेत ती तुटपुंज स्वरूपात उपलब्ध होतात. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा मिळत नाही. तर शासनाला आमची विनंती आहे की मोठ्या प्रमाणात ही साहित्य किंवा साधनं जी आहेत ही शासनाने उपलब्ध करून दिली पाहिजे. त्याचा लाभ सर्व शेतकऱ्यांना घेता येईल. आपण आहोत तळवडे या गावात. या ठिकाणी अवकाळी पडणाऱ्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे ते शेतीचे आणि भात पिकाचे जे काही नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांनी भात कापून ठेवलेले असून त्यावर पाऊस पडून त्या ठिकाणी ते भात पूर्णतः ओलं झाल्यामुळे नुकसान झालेले आहे. या ठिकाणी आता आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे या ठिकाणी जे आहे ते भाताचे आणि एकंदरच शेती जे आहे ते नुकसान झालेले आहे. काय सांगाल आपण कशा प्रकारे या ठिकाणी जे आहे ते आपल्या शेतीचे काही नुकसान झालेले आहे, काय सांगाल? यावर्षी पाऊस अल्प प्रमाणात झाला, परंतु आता अंतिम टप्प्यात भात कापणी असतेवेळी गेले 2-3 दिवस पावसाचा या ठिकाणी जोर वाढताना दिसतो आणि काल रात्रीपासून या ठिकाणी पाऊस पडायला सुरुवात झाली. रात्री 11 वाजल्यापासून इकडे तळवडे गावामध्ये पाऊस पडला. त्यामुळे जी शेतकऱ्यांनी आमच्या भात कापणी केली होती ती भात कापणी या ठिकाणी भिजलेली आहे. काही शेतकऱ्यांनी आपले जे कापलेलं भात या ठिकाणी झोडलेलं भात पिशव्या भरून ठेवलेल्या त्याही पिशव्या रात्री पाऊस सुरू झाल्यामुळे अचानक या ठिकाणी भिजल्या गेल्या. गवत भिजलं गेलं, त्यामुळे गुरांच्या साठी जे गवत मिळणार होतं त्याचंही नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी आपली शासनाकडे काय मागणी आहे? शासनाकडे मागणी म्हणजे जो अवकाळी पाऊस मोठ्या प्रमाणात दरवर्षी होतोय त्या अवकाळी पावसामुळे भात शेतीचं नुकसान मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याचं दरवर्षी होत आलेलं आहे. या भात शेतीसाठी शासनाने शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई दिली पाहिजे अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. तसेच शेतकऱ्यांना अशा भात पिकाला कुठच्या प्राण्यांपासून असे नुकसान होत आहे आणि किती दिवसांपासून नुकसान होत आहे? प्राण्यांपासून नुकसान म्हटलं तर पहिल्या प्रथम या ठिकाणी जे लाल तोंडाची माकडं आहेत याचं मोठ्या प्रमाणात नुकसान या ठिकाणी आमच्या तळवडे गावामध्ये शेतकऱ्यांना झालेलं आहे. त्याचबरोबर डुक्कर जे आहेत हे डुक्करही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गेल्या 4-5 वर्षापासून या मोठ्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी वावरतात. भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान यावर्षी डुकरांपासून झालेलं आहे आणि माकडांनी तर हा उच्चादच मांडलेला आहे. कारण नदी किनारी संपूर्ण आमची माडाची झाडं असल्यामुळे
एका रांगेमध्ये माकडं जर या शेतामध्ये शिरली तर पूर्णतः माकडं ही शेवटपर्यंत जातात आणि तशीच माकडं या भातामध्ये उतरतात आणि भात शेतीचं नुकसान करतात. तर आपली याच्यापुढे शासनाकडे दरबारी काय तुमची अपेक्षा आहे? शासनाकडून काय अपेक्षा आहे? शासनाकडे अपेक्षा म्हणजे माकड या प्राण्यांचा शासनाने पूर्णतः बंदोबस्त केला पाहिजे. तर आमचं भात शेतीचं जे नुकसान आहे ते टळेलच, परंतु नारळापासून जे उत्पादन मिळणार आहे एवढ्या मोठ्या मळ्यामध्ये साधारणतः 5,000 पेक्षा जास्त माड आमच्या तळवडे गावामध्ये या क्षेत्रामध्ये दिसून येतात. जी पियाळी नदीची ही वाडातरची खाडी आहे, या खाडी लगत हे संपूर्ण माडाचं क्षेत्र आहे. या माडावरती माकडांचा मोठा प्रादुर्भाव होत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. शेतकऱ्यांना अक्षरशः 100-200 एका शेतकऱ्याचे नारळाची रोपं असली तरी त्यांना वर्षभर पुरेल असा नारळ मिळत नाही. या दृष्टिकोनातून या माकडांचा पहिल्या प्रथम बंदोबस्त शासनाने केला पाहिजे. त्याचबरोबर भात शेतीच्या वेळी डुकरांचा वावर पावसाळी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात या क्षेत्रामध्ये होतो. या डुकरांचा सुद्धा शासनाने या ठिकाणी बंदोबस्त केला पाहिजे. नक्कीच. तर कशा प्रकारे शेतकरी हा जो आहे तो हवालदिल झालेला आहे. या माकडांच्या त्रासामुळे, अवकाळी पडणाऱ्या पावसामुळे जो आहे तो शेतकरी मोठ्या प्रमाणात हवालदिल झालेला आहे. त्यामुळे त्यांची जी मागणी आहे शासनाकडे, प्रशासनाकडे, की योग्य ती त्यावेळी त्यांच्यावर या माकडांवर उपाययोजना व्हाव्यात आणि त्यांच्या शेतीचं कुठेतरी आहे ते नुकसान जे आहे ते थांबावं. नागेश दुकंडे, कोकण 7 लाईव्ह, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. तळेरे कोल्हापूर महामार्गावरील नाधवडे इथं पर्यायी रस्त्यावर डंपर रुतल्यानं या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. हा प्रकार मंगळवारी रात्री घडला. अखेर जेसीबीच्या साहाय्यानं डंपर बाजूला हटवून मार्ग खुला करण्यात आला. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचं काम सुरू आहे. या मार्गाच्या काँक्रिटीकरणाचं काम मंजूर झालंय. त्या कामांमधील रस्त्यावरील मोऱ्या बांधण्याचं काम सध्या सुरू आहे. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक पर्यायी रस्त्यानं सुरू आहे. याच मातीच्या पर्यायी मार्गावर मंगळवारी रात्री नाधवडे हायस्कूल नजीक डंपर उतरला. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक तासभर ठप्प झाली होती. दोन्ही बाजूच्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अखेर जेसीबीच्या साहाय्यानं डंपर बाजूला करून मार्ग खुला करण्यात आला. गेल्या 2 दिवसात या मार्गावर 3 घटना घडल्या. ठेकेदारानं सुयोग्य पर्यायी रस्ता करावा अशी मागणी वाहन चालकातून होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता बिलबर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क बिलबर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. राज्य सरकारी आणि निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीनं ओरो सर्वनाथ मंदिर येथून सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. जुनी पेन्शन चालू करा, 8व्या वेतन आयोगाची समिती गठीत करा, 7व्या वेतन आयोगातील त्रुटी दूर करणं, खासगीकरण आणि कंत्राटीकरण
करण रद्द करणं, 100% नोकर भरती करणं, पदोन्नती देणं यांसह विविध मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला. हे राज्यव्यापी आंदोलन शासनाविरोधात असून सिंधुदुर्ग जिल्ह्यात करण्यात आलं. मागण्या मान्य न झाल्यास 14 डिसेंबर पासून बेमुदत आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी शिक्षक समितीचे राज्याचे सरचिटणीस तथा राज्य कर्मचारी जिल्हा समन्वय समितीचे जिल्हाध्यक्ष राजन कोरगावकर, सरचिटणीस सत्यवान माळवे, राजन वालावलकर, सचिन माने, सखाराम सकपाळ, नारायण नाईक, सचिन मदने यांसह अनेक घटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी राज्य सरकारवर टीकेची झोड उठवली. अरे बोल मेरी बहना, अरे उधर से बोल, अरे इधर से बोल, और श्रमिका, अरे इस शासन पर, अरे दुशासन पर, अरे कमांडनी पर, अरे दमननीति पर, अरे हराज उठाकर, अरे डंडा लेकर, अरे बोल मेरे भैया, अरे बोल मेरी बहना, कर्मचारी है एक छुट्टीचा, कर्मचारी है एक छुट्टीचा, अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही, कर्मचारी है एक छुट्टीचा. उलटून पडलेली आहे. हा इतिहास आहे आणि हाच इतिहास कायम चालू आहे. आजही तो इतिहास तसाच जिवंत आहे. याही पुढे आम्ही महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी आव्हान देऊ इच्छितो. जर तुम्ही जुनी पेन्शनचा हक्क आमचा जर शाबूत ठेवलाच नाही, मान्य केला नाही, तर भविष्यामध्ये तुम्हाला शासन करणं, तुम्हाला सत्तेवर बसणं कठीण जाईल. हा इशारा आहे. आणि महाराष्ट्रातल्या सर्व संघटनांनी जर ठरवलं तर महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचारी संघटना एकजुटीच्या बळावर या शासनकर्त्यांना आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा लढा चालू राहील. आणि आताच्या या सरकारकडे अपेक्षा ठेवणं मला तरी योग्य वाटत नाही. गृहमंत्री जाऊन बसतात मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीत, मुख्यमंत्री बसतात कुठेतरी कृषी मंत्री, त्यांना त्यांची खुर्ची माहीत नाही. असा सगळा जो गोंधळ टीव्हीवर आपण बघत आहोत, ते स्वतःची खुर्ची टिकवण्यात आज यशस्वी होत नाहीयेत. आणि काय चाललंय महाराष्ट्रावर, पण सध्या जे महाराष्ट्रात आहे त्याच्यापेक्षाही आपण 14 डिसेंबर राज्यभर न पेटलेलं सगळं कसं आंदोलन पेटवायचं आणि सरकारला कसं ताळ्यावर आणायचं हे तुमच्या ताकदीने सगळ्यांच्या आपण करणार आहोत. ही तर आपली सुरुवात आहे. मगाशी माझे मित्र राजनजी म्हणाले की पावसामुळे उपस्थिती कमी आहे. आता पाऊस येणार, ऊन येणार. हे केस गेले आहेत ज्येष्ठांचे, आमच्या अनुभवाने गेले आहेत. कदाचित ते पावसात मुद्दा नाही घेतात कारण गेलेले उगा होतील भरून. त्याच्यामुळे ठीक आहे, अच्छा म्हणजे पाऊस वगैरे कुठे अडचण, कारण मोठा पाऊस पडला. पण मी तुम्हाला सांगतो, तुमची साथ, आपण सगळी एकजूट, भले काही मतमतांतर असू शकतात, परंतु जे शिक्षकांचे किंवा कर्मचाऱ्यांचे ज्वलंत प्रश्न आहे, त्या ज्वलंत प्रश्नावर आपण एकत्र आलं पाहिजे. एकजूट आहे ती टिकून या शासनाला धडा शिकवायचा आहे. 2005 नंतर लागलेली, त्यांना जोपर्यंत पेन्शनचा निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत गप्प बसणार नाही. पुढे काय होईल ते काय आपल्याला माहित नाही, पण आम्ही मात्र सतत रस्त्यावर यायची. आमच्यावरनं वेळ कधी काय कमी होत नाही. कुठल्याही सरकार आलं तरी आपल्याला रस्त्यावर उतरावंच लागतं आणि आपण रस्त्यावर उतरल्याशिवाय आपली कुठलीही मागणी मान्य होत नाही. आता जे नवीन कर्मचारी मंडळी आहे, तरुण मंडळी जे आहे, त्यांना खरोखरच माझी आग्रही विनंती आहे, मित्रांनो, 200, 400, 500 रुपये पगारापासून ह्या जी जुनी मंडळ आहे त्यांनी कामं केलेली आहेत. आणि आम्ही आंदोलन त्या परिस्थितीत केली. त्या परिस्थितीत आंदोलन केल्यामुळे आजची जी पगाराची 4 अंकी संख्या झाली त्याचं कारण ते आहे, त्यावेळी कित्येक आंदोलन, कित्येक मोर्चे, कित्येक लढे द्यावे लागले आणि ते सगळे लढे दिल्यानंतर आपली आता ही परिस्थिती चांगली निर्माण झाली. ही परिस्थिती ऑटोमॅटिक चांगली निर्माण झालेली नाही किंवा शासनानं स्वतःहून आपल्याला काही दिलं नाही. आजही आपण बघताय आपलं कुठलंही आंदोलन केल्याशिवाय शासन आपल्याला काही देत नाही. त्यामुळं या शासनाकडनं कुठल्या प्रकारची चांगली अपेक्षा करणं संयुक्तिक नाही. आणि दुसरा मुद्दा, जो मागचा संप आपण पाठी घेतला त्यावर बऱ्याच लोकांनी काही चर्चा केला की बाबा संप मागे का घेतला. मित्रांनो, 77 ला 54 दिवसाचा संप झाला होता आणि 54 दिवसाचा संप रगकर्णी साहेब त्यावेळी असताना त्यांनी बिनशर्त मागितला होता. आणि त्यानंतर आलेलं सरकार, त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये सरकार उलटून घातलं. हे राज्य सरकारी किंवा निम सरकारी आपल्या समन्वय समितीच्या कर्मचाऱ्यांची ताकद आहे, ही शासनानं लक्षात घ्यावी. जर आमच्या चर्चा केली नाही, आमच्याशी बोलणं केलं नाही
तर तुम्हाला हे महागात पडेल. संघटना आपल्याला बोलवते त्यावेळी आपण सर्व संघटनाने एकत्र येणं फार गरजेचं आहे. यावेळी हा जो 14 डिसेंबर मध्ये जो महामोर्चा होईल, जी पेन्शन योजनेखाली जो संघर्ष निर्माण होणार आहे, त्यामध्ये कास्टाईप कर्मचारी महासंघाच्या 33 युनिट त्यामध्ये सहभागी होणार आहे. आणि मित्रांनो, आणि म्हणून या टॅगलाईन खाली परत आपण एकत्र येऊया. नो पेन्शन, नो पेन्शन, नो पेन्शन. म्हणजे खऱ्या अर्थाने या देशामध्ये, या राज्यामध्ये ज्यांच्यावर आम्ही शिक्षणासाठी शासनाने खर्च केला, ते लोकांना त्यांच्या बुद्धीचा आणि बुद्धीचा इथे वापर करून घेऊन आपलं प्रबल हे राज्य करायचं सोडून यांना एका कुठेतरी 10,000 5,000च्या पगारावर लाचार बनवून ठेवण्यापेक्षा हे लोक आता परदेशी जाऊ लागले. म्हणजे पर्यायाने या बुद्धिवंतांची निर्यात व्हायला लागल्याने शासन ते करत आहे. हे दुर्दैव आहे आपलं. आणि म्हणून अशा प्रकारच्या या योजनेला, या त्यांच्या वृत्तीला आळा घालण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र यायला. परवा आमची एक रॅली निघाली, संपूर्ण भारतभर या प्राथमिक शिक्षक संघटनांची रॅली निघाली. त्या प्राथमिक शिक्षकांच्या एकेका राज्यात गोव्यावरून सिंधुदुर्गात आली. त्यावेळी आम्ही हेच म्हणालो की यामध्ये आपण सगळे लोक एकत्र उठायला हवे. सुरुवातीला आम्ही उठलो, नंतर तुम्ही उठलात, आता सगळे लोक आपण या वेदनेला कंटाळलो आहोत आणि म्हणून आपण सगळ्यांनी आता एकत्र होणे आवश्यक आहे. मी म्हणालो तिथे पोलीस बसले आहेत, त्यांना पेन्शनची गरज, तिथे आरोग्याचे बसले त्यांना गरज आहे, आपल्या सगळ्यांना गरज आहे. मग सगळ्यांनी आपण पेटून उठून एकत्र येऊन काम करण्याची गरज असताना माघारी का राहतो? आज राजनजी म्हणाल्याप्रमाणे पाऊस पडलो, अरे पाऊस पडलो ते काय घरातून तुम्ही कधी बाहेरच नाही पडत? अरे पण मनामध्ये अशा प्रकारची ताकद आणि उर्मी हसायला. आता हे 2 जण मग बॉम्ब होते, मी म्हटलं हे काय करतं समजत नाही. बोम्याच्या देटापासून, कारण त्यांच्या अंतःकरणापासून ह्या योजनेला आपल्याला या वृत्तीला साथ मिळाली पाहिजे, अशा प्रकारची वृत्ती आहे. आणि अशा प्रकारे आपण पेटून उठल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही. ज्यांनी हे म्हणाले की ज्यांनी या कर्मचाऱ्यांचा छळ करण्याचा प्रयत्न केला ते पुढच्या वर्षात निवडणुकीत दिसले ना, बाहेर झाले आहेत. आम्ही बघितले, दाखवले आणि करतो, हे त्यांना माहिती आहे. हे तर आपल्या बरोबर काय आहेत, हेच आपण समाजापर्यंत सुद्धा पोहोचवूया की संपूर्ण समाजाला आपण कळलं पाहिजे की आम्ही हे आंदोलन कशासाठी करतो आहोत. आम्ही तुमचे लोक आहोत, तुमच्यातून आलेले लोक आहोत, आम्ही तुमची सेवा करणारे लोक आहोत. तुम्हाला आम्ही राष्ट्रीय निर्माणाच्या कामामध्ये आणणारी माणसं आहोत. इथल्या जनतेसाठी मग ती आरोग्य सेवा असेल, कृषी सेवा असेल, शिक्षण सेवा असेल, अनेक सगळ्या सेवा आहेत ज्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवतो आहोत. त्या लोकांना सांगितलं पाहिजे की आम्ही काय करतो आहोत आणि सगळ्यांनी आपण सगळेपणे हे सगळं सांगूया. आणि ती ताकद ज्यावेळी या आंदोलनाला जन आंदोलनात स्वरूप प्राप्त होईल, आपण तर केलेलं आहेच, लोकांनी 54 दिवसात कॅम्प म्हणा किंवा इतर शिबिर आपण केलेलेच आहेत, पण या संपूर्ण आपल्या आंदोलनाला किंवा मोर्चाला आता जन आंदोलन स्वरूप प्राप्त व्हावं असं मला वाटतं. तशा प्रकारे आपण सगळ्यांनी काम करूया. खरं म्हणजे शासनानं पद्धतशीरपणे गेली कित्येक वर्ष तुम्हा आम्हाला बाजूला करण्याचा प्रयत्न केलाय, एकटे पाडण्याचा प्रयत्न केलाय. आणि त्यामुळे तुमची आमची जी धारदार विचारांची धारदार जे विचार होते ते बोथट करण्याचं काम पद्धतशीरपणे केलंय आणि त्याचा हा परिणाम आहे. आणि त्यामुळे आज लढणारी माणसं मोजकीच आहेत. आणि त्यामुळे पुढील गांभीर्य ओळखून आपल्याला पुरेसा वेळ आहे. मला वाटतं 14 डिसेंबर भरपूर वेळ आहे. न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं आंदोलन आपण करून दाखवूया. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये की ज्या सत्ताधाऱ्यांना स्वतःच काही आवरत नाहीये, स्वतःच काही सावरत नाहीये, त्यांना तुमच्याकडे बघण्यासाठी वेळ नाहीये. हे त्रिवार सत्य आहे. जो सत्तेवर आल्यानंतर जाणीवपूर्वक या गोष्टींना विसरतो. आणि आता तर हे तिघेजण असे आलेले आहेत आणि त्यामुळे फार वेगळ्या प्रकारचं वाईट गोष्टींचं, कर्मचाऱ्यांच्या अहिताचं अशा प्रकारचं त्रिकूट आलेलं आहे. त्यांना दूर केल्याशिवाय इलाज नाही. आणि मगाशी वरळकर सरांनी सांगितलं, जो आम्हाला देणार त्यालाच आम्ही देणार, जो आम्हाला जुनी पेन्शन देणार त्यालाच आम्ही वोट देणार, याच्या प्रकारचा आपण संकल्प करूया. मी या ठिकाणी सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन करू इच्छितो की आपलं जे जुनी पेन्शन संदर्भात जी काय मागणी आहे, जो काय हक्क आहे, तो आपण जन आंदोलन कसं होईल त्या दृष्टीने नियोजन करूया. कारण जनसामान्यांमध्ये, समाजामध्ये पेन्शनच्या संदर्भात, सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात वेगवेगळे असे गैरसमज पसरलेले आहेत. कारण सरकारी कर्मचारी एवढा पगार घेतो, त्यांना एवढ्या सुट्ट्या आहेत, हेच जनसामान्यांच्या मध्ये माइंडमध्ये बसवलेलं आहे राज्यकर्त्यांनी. ते कुठेतरी त्यांना समजूत घालून किंवा त्यांची जी मानसिकता आहे ती बदलणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या या आंदोलनाचं स्वरूप जन आंदोलनामध्ये कसं होईल त्या पद्धती आपल्याला आपल्या मागण्यांचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत शासनाकडे देणार आहे. आणि तदनंतर एवढं झाल्यानंतरही
शासनाने जर आपल्या मागण्यांची दखल घेतली नाही किंवा गांभीर्याने विचार केला नाही तर आपण 14 डिसेंबर 2023 पासून बेमुदत संपावर जाणार आहोत. 14 डिसेंबर तारीख नेमण्याचं कारण असं 1977 सालचा जुन्या लोकांचा 56 दिवसांचा काही तो संप 54 दिवसाचा संप तो देखील 14 डिसेंबर पासूनच सुरू झाला होता. त्याच पद्धतीनं जुनी पेन्शन मिळेपर्यंत यावेळेचा संप देखील आपण यशस्वी करायचा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासंदर्भात सरकार आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी तसेच मराठा समाज नेते मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी सावंतवाडी तालुका मराठा समाजाच्या वतीनं शहरातून भव्य दिव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात सावंतवाडी राजवाडा येथून करण्यात आली. या बाईक रॅलीमध्ये सावंतवाडी शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागातील मराठा समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सकाळपासून अवकाळी पावसानं जोर धरला होता तरी सुद्धा मराठा समाज बांधव भगव्या टोप्या, भगवे झेंडे घेऊन रॅलीत सहभागी झाले होते. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणांनी सावंतवाडी शहर दुमदुमून गेलं होतं. रॅलीची सांगता सावंतवाडी तहसीलदार कार्यालयाकडे झाली. मोडला तरी न वाकणारा मराठा, दिल्या शब्दाला जागणारा मराठा, परस्त्रीला माता मानणारा मराठा, जिजाऊंचे संस्कार जपणारा मराठा, शौर्याची हाक मराठा, पराक्रमाची आग मराठा, अन्यायावरचा राग मराठा, शिवरायांचा वाघ मराठा. एक मराठा लाख मराठा. सह्यागिरीचे गीत गातो, कीर्ती डंका चौघडा, महाराष्ट्र हारीत जाणतो, कीर्ती डंका चौघडा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. शिवरायांचा माझा भाग मराठा, मर्द मर्द मावळा, राठे राख मराठा. अन्यायाला उभा उभा गाडतो, पोलादी मनगटी हा मराठा मराठा. माती काळी माबळ भाळी, उभा ठाकला लाख मराठा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. सिंधुदुर्गात पावसाचं धुमशान तर कोकणात मराठ्यांचं वादळ आणि अन्यथा बेमुदत उपोषण, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा इशारा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.